नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज करूया आपण मुगाचा भिरडा। तर त्यासाठी मूग मी काल सकाळी भिजत घातले होते आणि रात्रभर त्यांना बांधून ठेवले आहे। तुम्ही बघू शकता त्यांना खूप छान असे मोळ आलेले आहेत। तर या मुगाचा आज आपण भिरडा करणार आहोत। तर पहिल्यांदा हे मूग आपण पाण्यामध्ये घालूया। त्याच्यात मी पाणी घालून घेते। पाणी घातल्यानंतर मुगाची साल आहे ती वरती येतील। तर ही वर आलेली जी साल आहे ती मी काढून टाकणार आहे आणि ज्यांचं साल निघणार नाही ते मी तसंच ठेवणार आहे। कारण सालामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात। उन्हाळ्याचे दिवस आहेत तर मूग पचायला हलका असतो आणि शरीरासाठी खूप पौष्टिक असतो। तर असे हे मूग आपल्या शरीरात थंडावा देखील निर्माण करतात। तर मंडळी वळूया आपल्या रेसिपीकडे। तर मंडळी मूग ढिवळून झालेली आहेत। आता आपण फोडणी देऊया। गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे। पातेलीमध्ये तेल घालून घेऊया। एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे। तेल चांगलं तापून घ्यायचं आहे। तेल तापलेलं आहे। आता त्यामध्ये मी राई घालत आहे, एक चमचा राई। राई चांगली तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं आहे, एक चमचा जिरं। चार पाच दाणे मेथीचे, बारीक चिरलेला कांदा। गॅस मंद आचेवर करायचा आहे नाहीतर राई जिरं करपून जाईल। कांदा मस्त गुलाबी रंगावर परतायचा आहे। दोन मिरच्या बारीक कट करून चार पाकळ्या लसणाचं टेचून घातलेले आहे। तुम्ही बघू शकताय कांद्याला मस्त गुलाबी रंग आलेला आहे। आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा हळद, एक चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट, चवीपुरतं हिंग। बिरड्यामध्ये हिंग मस्त आहे, मी थोडंसं जास्तच घातलंय। कढीपत्ता, परतून घेऊया। मसाल्यांमधून सौम्य असा वास येईल इतकंच परतायचं आहे। मसाले बिलकुल परतून द्यायचं नाही। तुम्ही बघू शकताय कलर किती छान आहे तो। जर तुम्ही जास्त वेळ परतलेत तर कलर देखील चेंज होईल आणि तुमच्या मुगाच्या बेवड्याला जरासा कडवटपणा पण येऊ शकतो। तर आता आपण यामध्ये मोड आलेले मूग घालूया। तर मूग घालून झालेले आहेत। हे मी काळे मूग घेतलेले आहेत, गावठी मूग बोलतात यांना, आणि खूप पौष्टिक असतात। हे आत्ताच मार्केटमध्ये अवेलेबल झालेले आहेत पावसाळ्याच्या साठवणुकीसाठी। तर त्याचाच पहिल्यांदा आपण भिरडा करून घेत आहोत। आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे। पाणी घालताना गरमच घालायचं आहे। तर तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी घालायचं आहे कारण हे मूग लवकर शिजतात। तर मला इतका रस्सा पुरेसा आहे, तितकं मी पाणी घातलेलं आहे। आता यामध्ये मी शेवग्याची शेंग घालत आहे। दुसरी कुठली फळभाजी घालायची असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता, पण शेंगा यामध्ये खूप छान होतात। चवीपुरतं मीठ घालूया आणि पातेलीवर झाकण देऊया। झाकण दिल्यानंतर ताटावर पाणी ठेवायचं आहे। चार ते पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया। खूप छान सुवास आलेला आहे। मूग शिजलेत का ते बघूया। हे बघा, मूग चांगला बोटचेपा झालेला आहे। तर आता यामध्ये आपण कैरी घालून घेऊया।
इथे आंबटपणासाठी मी कैरी वापरणार आहे आणि हा कैरी घालून मुगाचा बिरडा खूप छान लागतो। एप्रिलच्या उन्हाचा तडाखा आणि कैरी घालून मुगाचा बिरडा हे कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि भर उन्हाचा हा बिरडा खायला खूप मजा येते। तर यामध्ये मी आता थोडासा गरम मसाला देखील घालत आहे। ह्या मुगाच्या बिरड्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खोबऱ्याचं किंवा ओल्या खोबऱ्याचं वाटण घालू शकता। आता पुन्हा हा बिरडा आपण 1 ते 2 मिनिटं शिजवून घेऊया म्हणजे कैरी चांगली मऊ होईल आणि ती कैरी बिरड्यामध्ये मस्तपैकी मिक्स होऊन जाईल। बिरड शिजत असा आहे तोपर्यंत आपण बिरड्याला घट्टसरपणा येण्यासाठी वाटीमध्ये थोडस पाणी घेतलेलं आहे आणि 1 चमचा ओली इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। छोटा 1 चमचा ओली इतकं घेतलेलं आहे आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, हे आता आपण या बिरड्यामध्ये घालणार आहोत आणि तर 2 मिनिटं झालेली आहेत। बघूया कैरी शिजली आहे की नाही ते, कारण मूग तर शिजले होते। हे बघा कैरी पण शिजलेली आहे, सालातून निघालेली आहे। बघा आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालून जी स्लरी केली आहे ती घालणार आहोत। याने बिरड्याला छानसा जाडसरपणा येईल। तर तुम्ही बघू शकताय मूग अख्खाचे अख्खा राहिलेला आहे, अजिबात फुटलेला नाहीये आणि बिरड असं असावं की ते बिरड पूर्ण शिजलेलं असावं पण त्याचे तुकडे झालेले नसावे। हे बघा इतकं बोटचेपा असावं पण त्याचे तुकडे होता कामा नये, तर त्याला खूप उत्तम अशी चव लागते। तर आता बिरड तयार झालेला आहे, सर्व घटक घालून झालेले आहेत, फक्त एक घटक बाकी राहिला आणि तो म्हणजे कोथिंबीर। त्या अगोदर आपण हे गॅस बंद करून घेऊया। गॅस बंद केल्यानंतर त्यावर वरून कोथिंबीर घालून घेऊया। कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे। कोथिंबीर घातल्यानंतर कोथिंबीर बिरड्यामध्ये मिक्स करून घेऊया। हा खूप छान सुवास येत आहे आणि हे बिरड तुम्ही गरम गरम भातासोबत खाऊ शकता। तर आता हे बिरड आपलं झालेलं आहे। तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला देखील विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या अग्री रेसिपीमध्ये। धन्यवाद।